आज मार्गशीर्ष असा म्हणून बायको आज गाजराचो हलवो करतल्या. प्रात्यक्षिक सुरू करता बघा. ह्या काय टाकलास? ह्या भरपूर सारखे तूप टाकला. तूप टाकला का टाकलास? तूप टाकलं. आता त्या गरम झाला का आता आम्ही त्याच्यात हे गाजर भाजून घेणार. किती किलो गाजराचो हा? 1 किलो गाजराचा हलवा आहे. बघा मस्त तुपात भाजून घ्यायचा गाजर. गाजरच भाजतस ना? हो. दिसाक 1 किलो आपण नंतर झाल्यावर होतो केवढं जो? तो एवढंच जातो मावान. बरा नुसतं गाजर आणि फक्त तूप टाकायचा बाकी काय नाही आणि असंच खायचो. टाकणार ना काजू बदाम चारोळी वेलची साखर दूध सगळं टाकणार. मग बोलतलास कधी बरोबर नसा ह्यो माणूस. पहिला गाजर भाजून घेऊ कया. स्वयंपाकी आमचं बरोबर नसा. फक्त हेरवी नवऱ्याची नसो चावचाव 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 चावचा भांडतलो. माझा व्हिडिओ टाकतास काय तुम्ही? बायको बरोबर भांडण करतात. कसं का दाखवते थांबा. काय दाखवते? हलवा करून दाखवतस? दाखव. काय सगळ्यांका माहिती आहे मारतस ता. आता हलवा केले नाही का बघा दोघा जण कशी मिटके मारून खाताला असते. नुसते साखर बिकर बाकी काजू बिजू काय आणलंस की नाही? काल जत्रेत गेलंस ती? सगळं आणलंय. काजू आणलंय काय वेलची पूड बदाम सगळं आणलंय. आता आम्ही असो मोबाईल देऊन किती वेळ धरायचो? तुमचं तर भाजून होतला मग तुम्ही त्याच्यात टाकतलास. वेळ लागतो भाजा लगेच काय होतो. गाजराचो हलवो म्हणजे जत्रेक मागे मी ऐकलेला असतो गाजराचो हलवो म्हणजे काही लावलेला आहे गाजराचो हलवो 5 रुपये म्हणून. आणि नंतर गेलंय आतमध्ये तर गाजर लावलेल्याने आणि सांगलेल्याने हलव म्हणून हाताने मेल्याने फसवल्या आणि 5 रुपये घेतल्याने हलव गाजराचो हलवो. तसं तू नाही ना करणं. दाखवशीत गाजर आता टोपात आणि नंतर अख्खा गाजर दिशीत खावा म्हणून. खाऊन बघा गाजरचा हलवा माझ्या मग तुम्ही सांगशाल. आता बनवून झाल्यावरच आमका दाखव नाहीतर अर्धा असं तो व्हिडिओ करून ठेवशील गाजराचो हलवो करून. चल आता आमचं हलवा करून झालेलं असा. आता आम्ही काजू आणि बदाम टाकतो. वेलची काजू बदाम. आता हलवा बनवून झालेलो. तर आमका कळलो झालेला होतो दिसलो. आता लोकांका बोलवा खाऊ नुसत्या नाही मी दाखवतास व्हिडिओ टाकतास. बघा मस्त काजू गाजर हलवा बनवून झालेलो असा. धन्यवाद. आभारी असो.